नमस्कार मित्रांनो, मी इतरह लवकर स्वागत आहे तुमचं फेरफटकाच्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन। म्हणजे हा काय जास्त मोठा असा व्हिडिओ नसेल, आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जनच फक्त या व्हिडिओमध्ये आहे। कारण की सकाळी आपण गेलेलो त्या शिवडावच्या धबधब्यावर, तो व्हिडिओ मी आधीच टाकेन किंवा नंतर टाकेन, माहीत नाही कसा टाकेन ते, पण आय बटनवर लिंक असेल जर मी आधी टाकला असेल तर आय बटनवर लिंक देईन त्याची। 7 दिवसाचा आमचा गणपती होता, 7 दिवस गणपती होता, 7 दिवसांनी आज गणपती आपले चाललेत। तर सकाळपासून पाऊस नव्हता, ऊन होतं, आता थोडंसं मळब आलं आहे आणि थोडा बारीक बारीक पाऊस आला आहे। आणि इथे बघा, इथे सगळं फटाके, इथे सगळी फळं, हे वरती लावलेले सगळे फुलं वगैरे सगळं हे घ्या घेऊया। तर हे बघा जेव्हा तिथे लावले मी ह्याच्यात गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या। रुमाल नाही बांधू, पकडला गणपती बाप्पा मोरया। बांधलाय इथून थांब थांब गणपती बाप्पा मोरया, मोरया। बाजूला किरण आहे त्यांचा गणपती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती।
गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. मुंबईपेक्षा गावाला हे जे विसर्जन आहे कसं दिसतंय काय दिसतंय मला माहीत नाही, पण मुंबईपेक्षा मित्रांनो हे जे गावाला विसर्जन करतात ती पद्धत मला खरं तर चांगली वाटते. याचं कारण असं की तर इथे बघा ना, इथे जास्त गोंगाट नाही, कोण जास्त माणसं नाहीत, पायाखाली गणपती येत नाहीत. प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी मोजून मापून पाहिजे तिथे गणपती, इथे गणपती आहे तर बाजूला त्याच्या थोडं लांब गणपती ठेवा, दुसरे त्याच्या अजून लांब ठेवतात आणि सगळ्यांना पोहता येतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हे बघा आता हा इथून जे सगळे गणपती एक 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 करत गेले ना ते तिथपर्यंत असे गणपती ठेवत गेले आणि जाताना दिसत गेलं की कसे गणपती ठेवतात काय. त्यामुळे काय झालं, पायाखाली कुठचे गणपती आला नाही. मुंबईला तसं होत नाही. आता आपल्या मंदिरात जाऊन प्रसाद घ्यायचा, म्हणजे जे प्रसाद म्हणजे काय असतो, जे सगळेजण एक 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 आपल्या गणपतीला जे आलेला प्रसाद असतो, म्हणजे की असेल आपला मोदक असतात 21, त्याच्यानंतर फळ केळी काकडी वगैरे जो काय प्रसाद असेल तो सगळ्या गणपतीचा एकत्र करतात आणि तो एकत्र प्रसाद सगळ्यांना देतात. मग ते सगळेजण घरी घेऊन जातात, हा प्रसाद असतो. तर अशा प्रकारे ही आमची नदी आहे, इथे आम्ही आंघोळ करायला येतो, पुढे पण जातो तिथे. अशा प्रकारे गणपती आले गणपती गेले. खूप वाईट वाटतं आज 5 दिवस आलो तिथे आणि किती पटपट गणपती दिवस गेले. ॲक्च्युली खूप धावाधाव पळापळ झाली, इकडे जा तिकडे जा इकडे जा तिकडे जा. तर बरं वाटतं पण आज, आणि असं विसर्जन झाल्यानंतर खरंच मनापासून बरं वाटतं. तरी आता बरं तरी होतं असेल, कारण की जे कोरोनामुळे हे कृत्रिम तलाव घातलेत त्याच्यामुळे काय होतं की जो शिवाजी पार्क गिरगाव चौपाटी तिकडे जाऊन जे विसर्जन करायचे ते नाही होत आहे, त्या तलावातच विसर्जन होतं आहे. पण त्या तलावात सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतील तर त्या तशाच राहणार खूप दिवस. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती मित्रांनो घेऊ नका, ज्या काय घेतात तुम्ही शाडू मातीच्याच मूर्ती घ्या. तर ठीक आहे, तर आजच्या पुरतं एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ हा नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया. जय हिंद जय महाराष्ट्र.